नमस्कार, मी प्रतिभा चव्हाण तुमच्या समोर एक मी मालवणी कविता सादर करतोय। आम्ही मालवणी। आम्ही मालवणी मधाळणी रसा, आम्ही मालवणी मधाळणी रसा, भाषा मालवणी उकड्या भाताच्या निवडीचा पान, उकड्या भाताच्या निवडीचा पान, कोंबडी वड्यांचो अस्सल स्वाद, कोंबडी वड्यांचो अस्सल स्वाद, मालवणी मारता आडवो हात, सुकटाची कडी, सुकटाची कडी तिकला पेडियाचा, सुकटाची कडी आणि तिकला पेडियाचा, उकड्या भातार कालवण बांगड्याचा। जावयाची उडबस, जावयाची उडबस देवासारखो मान, रातच्या जेवणात वडे सागोतीचा पान, चुलीवरले घावणे, चुलीवरले घावणे चटणीक जोडी, बटाट्याच्या उसळीक आंबोळीची पोळी, शिमग्याची बोंब, शिमग्याची बोंब होळयेच्या खुटार, धुळवटीचो रंग उडयतत रोमटार, शिमग्याची बोंब होळयेच्या खुटार, धुळवटीचो रंग उडयतत रोमटार। देवस्थान पंचायतान, देवस्थान पंचायतान गणिता 12 पासाची, सरसरणाऱ्या अवसाराक आडकाठी निरांकाराची, गाव राठीच्या मर्यादेक, गाव राठीच्या मर्यादेक चतुर्सीमेची बंधना, चालगतीनी अवगतीक हजारो मानपान, चौथीत खुलता कोकणातलो बाजार, चौथीत खुलता कोकणातलो बाजार, गणपती बागपाक भजनाचो बार, मुंबईचो चाकरमणी, मुंबईचो चाकरमणी कोकणाचो येडो, मुंबईचो चाकरमणी कोकणाचो येडो, सणासुदीक धावता गावाकडे घोडो। देवाच्या दयेन सुखीनी समाधानी, देवाच्या दयेन सुखीनी समाधानी, संस्कृतीची श्रीमंती जपली आम्ही मालवणी, संस्कृतीची श्रीमंती जपली आम्ही मालवणी। धन्यवाद।